नमस्कार मंडळी, लजीज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण जेवणाची चव वाढवणारी आंब्याची चटणी बनवणार आहोत. अगदी रुचकर चटणी आहे आणि करायला अगदी सोपी आहे. झटपट होणारी चटणी आणि आपल्याला याला स्टोअर करून ठेवता येईल. चिनी मातीच्या भरणीमध्ये आपण याला स्टोअर करून ठेवू शकतो आणि 8 ते 10 दिवस आपण या चटणीला खाऊ शकतो. तर चटणीसाठी मी ओलं नारळ घेतलेलं आहे. नारळाचे वरचे साल काढून घेतलेत, आंब्याचे सुद्धा साल काढून घेतले, आंब्याचे सुद्धा तुकडे करून घेतलेत मी. फोडणीसाठी आपण मेथी दाणे घेतलेले आहेत, 8 ते 10 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर. आपल्याला मेथी बाजूला करून ठेवायची आहे आणि जे आपण ओलं नारळ आंबा जो घेतलेला आहे, आपण ओलं नारळाचं काय केलं, मी साल काढून घेतलेला आणि आंब्याचा सुद्धा इथे साल काढून घेतलेला आहे. हे एकत्र करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. तर इथे एक ओला नारळ घेतला मी फोडलेला आणि आंबट जर आंबा असेल तर अर्धाच घ्यावा आणि कलमी आंबा असेल म्हणजे गोड आंबा असेल तर पूर्ण एक घ्यावा. तर याचं प्रमाण मी असं घेतलेलं आहे. आणि 8 ते 10 हिरव्या मिरच्या, आपल्याला थोडीशी स्पायसी चटणी पाहिजे म्हणजे आंबट चटणी ही स्पायसी असली भारी लागते. तर इथे बारीक करून घेतल्यानंतर मी चवीनुसार मीठ म्हणजे 1/2 चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे, 1/2 चमचा साखर टाकून घेतलेली आहे. साखर आणि मिठाने मस्त आंबट गोड जी चटणी असते ती मस्त लागते चवीला. आणि आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. परत एकदा आपल्याला मिक्सरच्या भांड्याने फिरून घ्यायचं म्हणजे बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे बारीक करून झाल्यानंतर तू बघू शकता अशा प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर आपण एका बाऊलमध्ये याला काढून घेणार आहोत. तर छान आपल्या चटणीचा वास येतोय, मस्त लागते ही चटणी खायला. करायलाही झटपट होणारी आहे. आंबा असला की आपण चटणी करून खाऊ शकतो. चटणी आपली बाऊलमध्ये काढून झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त आपली चटणी झाली, खूप बारीक आणि खूप जाड आहे, मस्त पेस्ट करून घेतलेली आहे. आणि चटणीला छान फ्लेवर येण्यासाठी आपण इथे 1/2 चमचा म्हणजे 1/2 टेबलस्पून तेल टाकून घेतलेलं आहे. थोडंसंच तेल घ्यायचं आहे, जास्त तेल घ्यायचं नाही. आणि आपण जे मेथी दाणे घेतलेले होते इथे मी पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. तेल म्हणजे गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यात मी 1/2 चमचा मेथी दाणे टाकून घेते आणि मेथी दाणे आपल्याला छान लाल होऊ द्यायचे आहे. मस्त वास येतो तेलाला. तेलाला ही जी फोडणी येते ना मेथीची, मेथी दाण्यांची, अगदी मस्त लागते. आणि तुम्ही बघू शकता काळे आपले दाणे झालेले आहे म्हणजे फ्लेवर खूप छान आलेला आहे तेलाला. त्यात थोडीशी मी हळद टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं, आपल्याला मेथी दाणे याच्यात पडू द्यायचे नाही. आपण चाळण्याच्या साहाय्याने सुद्धा हे तेल ओतून टाकू शकता. तर मी तुम्हाला चमच्याने तेल ओतून टाकून दाखवते आहे तिथे. तर आपल्याला मेथी दाणे बाजूला करायचे आहे आणि छान आपलं तेल टाकून घ्यायचं आहे त्यामध्ये. तर वरतून हे मेथीचं जे तेल आहे ना, अगदी मस्त लागते. म्हणजे मेथीचा जो फ्लेवर आहे आंब्यासोबत अगदी चटपटीत आहे. चटपटीत अशी चटणी आपण नक्की करून बघावी. अगदी सोपी आहे करायला, करायलाही वेळ लागत नाही. माझे मेथी दाणे थोडेसे पडलेले आहेत, ते मेथी दाणे मी चमच्याच्या साहाय्याने काढून घेणार आहे. आले तरी चालतील. तुम्हाला जर आवडत असेल मेथी दाणे खायला तर मेथी दाणे तुम्ही पूर्णपणे टाकून घेऊ शकता. मला इथे मेथी दाणे आवडत नाही म्हणून मी मेथीची नुसती फोडणी घालून घेतलेली आहे. तर अगदी छान अशी आपली मस्त चटणी झालेली आहे. बघूनच खावंशी वाटते अशी चटणी आहे. अगदी करायलाही सोपी आहे. जर तुम्हालाही माझी चटणी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.